अनलॉकनंतर बरेच मराठी सिनेमे प्रेक्षकांच्या भेटीस आले, तर काही सिनेमांच्या शूटिंगला आता सुरुवात झालीये. त्यातच सानवी प्रोडक्शन हाऊसची पहिली निर्मिती असलेला दिशाभूल या आगामी मराठी सिनेमाचा मुहूर्त नुकताच पार पडलाय. यात अभिनेता तेजस बर्वे, अमृता धोंगडे, माधुरी पवार यांच्याबरोबर आता आणखी एक चेहरा समोर आलाय. महाराष्ट्राचा लाडका अभिनय बेर्डे आता या सिनेमात झळकणार आहे. याशिवाय सिनेमात नागेश भोसले, प्रिया बेर्डे, प्रणव रावराणे, अरुण कदम, सिद्धेश्वर झाडबुके, शरद जाधव अशी तगडी स्टारकास्ट दिसणार आहे. आपल्या भूमिकेबद्दल सांगताना अभिनय म्हणाला, दिशाभूल हा एका वेगळ्या घाटणीची कथा असलेला सिनेमा आहे. यातील माझी व्यक्तिरेखा ही मी आजपर्यंत साकारलेल्या भूमिकांपेक्षा अतिशय वेगळी आहे. चित्रपटाचं शूटिंग आम्ही सध्या गोव्यात करतोय. याशिवाय पुणे आणि कोकणातही शूटिंग चालू आहे. दिशाभूल टीम सोबत काम करणं मी खूप एन्जॉय करतोय. कॉलेज विश्वातील मुलांभोवती फिरणारा दिशाभूल या सिनेमाची मूळ कथा काय असणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांमध्ये सुद्धा आता उत्सुकता लागली. तुम्ही अभिनयला या भूमिकेत पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट्स मधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा राजश्री मराठी.